लाल किल्ल्याजवळ झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये निष्पाप लोकांचे जीव गेलेत। याचं पंतप्रधान मोदी यांना काही पडलेलं नाहीये। बिहारच्या विजयाचा आनंद काही दिवसांनी साजरा करता आला असता असं म्हणत काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे। त्यावरून कळतं की त्यांना किती जाणीव आहे। 13 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी झालेले पडलेले दिल्लीच्या रेड फोर्टच्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये, आणि हे लोक त्यात विजय साजरा करायचा होता तर काही दिवस थांबू शकले असते, पण त्यांनी तो साजरा केला। त्यांना काही त्याचं पडलं नाहीये। लोकांमध्ये नेहमीच फूट पाडायची असते, ती भाजपची रणनीती झाली आहे। भाजपनी या देशाला कीड लावल्या, लोकांच्या मनामध्ये कीड पसरवल्या। जात-पात, धर्म, भेद, लोकांमध्ये भांडणं लावायच्या त्या जीवावर ते निवडून येण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात।